Good morning, students. Today we are going to see regarding the next congenital anomaly regarding the central nervous system. Here we are going to see regarding the spina bifida. Spina bifida काय आहे याच्या नावातच लगेच कळतं की स्पायनल कॉर्डची रिलेटेड डिसीज कंडिशन आहे. इट इज अ congenital disease condition of spinal cord. First thing that we should know regarding that is a neural tube defect. न्यूरल ट्यूब म्हणजे काय? न्यूरल ट्यूब जे आहे तर हे स्पायनल कॉर्ड आपला जो ब्रेन आहे तर याच्याशी रिलेटेड गोष्ट आहे की यांची कंजेनिटल ॲनॉमली होते यांच्यामध्ये. तर थोडक्यात आपण त्याला न्यूरल ट्यूब डिफेक्ट म्हणू. तर व्हॉट इज अ स्पायना बायफिडा? तर दॅट विल गोइंग टू सी द याच्यामध्ये आपली जी पिक्चर दिसते त्याच्यामध्ये हे जे पिक्चर आहे याच्यामध्ये तुम्हाला जे नर्व्स दिसत आहेत, त्या स्पायनल नर्व्स आहेत, तर यांचं प्रोट्रुजन होतं. ओके, यांचं प्रोट्रुजन होतं स्पायनल कॉर्डमधून आणि ते बाहेरच्या बाजूला येतं. थोडक्यात ते इथं जे पिक्चर दिसतं तुम्हाला हे बीबीच्या वरती रेड कलरचा सिम्बॉल दिसतोय, तर ह्या टाईप दिसतं. तर डिफेक्ट इन द व्हर्टेब्रा अलो स्पायनल नर्व्स टू प्रोट्रूड. इट इज कॉल्ड ॲज स्पायना बायफिडा. व्हॉट इज स्पायना बायफिडा? स्पायना बायफिडा इज अ टाईप ऑफ अ न्यूरल ट्यूब डिफेक्ट. तो न्यूरल ट्यूब जे सांगितलंच मी काय असो डिफेक्ट. तर स्पायना बायफिडा इज अ बर्थ डिफेक्ट वेअर देर इज अ इनकम्प्लीट क्लोजिंग ऑफ द बॅकबोन अँड मेम्ब्रेन्स अराउंड द स्पायनल कॉर्ड. म्हणजे आपले जे बॅकबोन आहे तर ते नॉर्मली आपलं जसं आहे जे क्लोज झालं आहे, म्हणजे आपण पाठीवरून जर हात फिरवला आपल्या किंवा आपल्या सॅक्रमपर्यंत आपण आपला जर हात नेला तर आपल्या कुठल्याही प्रकारची एक ॲनॉमली दिसून येत नाही. आपला जो कर्वेचर आहे आपलं नॉर्मल तर ते आपल्याला कळून येतं. पण स्पायना बायफिडामध्ये असं नसतं. देयर इज अ इनकम्प्लीट क्लोजिंग ऑफ द बॅकबोन मेम्ब्रेन्स अराउंड द स्पायनल कॉर्ड. देन इट इज अ डेव्हलपमेंटल कंजेनिटल ॲनॉमली. ओके, इट इज डेव्हलपमेंटल कंजेनिटल ॲनॉमली, म्हणजे जे आपलं वाढतं जे वय असतं त्याच्यामधली एक कंजेनिटल ॲनॉमली आहे. मोस्टली काय होतं ना की ज्यावेळेस मदर प्रेग्नंट असते, वन मंथ असेल किंवा अँटीनेटल पिरियड असते फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये, त्यावेळेस द मदर्स हू आर नॉट टेकिंग द फॉलिक ॲसिड ऑर सप्लिमेंट्स, ज्या मदर्स हॉस्पिटलला जात नाही, फर्स्ट व्हिजिट करून येत नाही किंवा फॉलोअप घेत नाही, काही कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट घेत नाही, त्या मदर्समध्ये हे मोनली आपल्याला दिसून येतं. कारण हे मोस्टली मेन कारण आहे की जे फॉलिक ॲसिड सप्लिमेंटेशन जे आहे किंवा मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंटेशन जे कमी पडल्यामुळं होऊ शकतं. दॅट इज अ स्पायना बायफिडा. तर नेक्स्ट, व्हॉट आर द कॉजेस ऑफ दिस स्पायना बायफिडा? तर ते स्पेसिफिक कॉज हे जे आहे ते अननोन आहे अजून. म्हणजे स्पेसिफिक कॉज जे आपण म्हणतो की फिक्स आहे की याच्यामुळेच होतं, तर तो कॉज अननोन आहे अजून. देन मल्टिपल फॅक्टर्स सच ॲज द हेरिडिटी. आता हेरिडिटी म्हणजे काय सगळ्यांना माहितीच आहे की हेरिडिटी म्हणजे आपल्या घरातली अनुवंशिक परंपरा किंवा घरात कोणाला जर होऊन गेलेला असेल तर त्या गोष्टीमुळे होऊ शकतो हेरिडिटी. अँड एन्व्हायरमेंट, जे आपल्या जर फॅमिलीमध्ये जर कोणाला जर प्रॉब्लेम असेल तर त्या गोष्टीमुळे होऊ शकतो. देन द फॉलोइंग फॅक्टर्स सच ॲज द लो लेवल्स ऑफ मॅटर्नल व्हायटामिन्स, म्हणजे सांगितलं मी की B9 जे असेल व्हायटामिन किंवा फॉलिक ॲसिड जे असेल, तर ह्या गोष्टी जर नसतील त्या मदरमध्ये किंवा त्या मदरमध्ये ज्याचं जे इंटेक खूप कमी असेल तर त्या गोष्टीमुळे होऊ शकतं. देन ओबेसिटी, मदर जर जास्तच ओबेज असेल, हेल्दी जर असेल, खूपच जास्त हेल्दी असेल, म्हणजे हेल्दी म्हणजे आपण इन द सेन्स ऑफ दॅट BMI इज एक्झिट्स नॉर्मल लेवल, अशी मदर जर असेल तर त्यांच्यामध्ये नॉर्मली होऊ शकतं. देन अनकंट्रोलेबल डायबिटीज, म्हणजे जर ज्यांच्यामध्ये टाईप 2चं डायबिटीज आहे, म्हणजे 1मध्ये काही होत नाही एवढं, पण जर ज्यांच्यामध्ये अनकंट्रोलेबल, ज्यांची शुगर मेंटेन राहत नाही, BSL खूपच अनकंट्रोलेबल राहते, त्या मदर्समध्ये हे होऊ शकतं. देन मेडिकेशन दॅट इंटरफेअर्स विथ द फॉलेट मेटाबॉलिझम, जे फॉलेट जे आहे त्याच्या मेटाबॉलिझममध्ये जर काही मेडिकेशन्स इंटरफेअर करत असेल, सपोज की मदर प्रेग्नंट आहे, त्याच वेळेस तिला एखादा काही आजार झाला असेल, दुसरं काही किंवा काही आजारी असेल ती आणि तिला मेडिकेशन चालू असेल, तर ते मेडिकेशनची जर काही ॲक्शन होत असेल फॉलेट बरोबर, तर त्या गोष्टीमुळे पण होऊ शकतं. देन हायपरथर्मिया ड्युरिंग द प्रेग्नन्सी, मदर जर नेहमीच जर मदरला टेम्परेचर राहत असेल किंवा मदरला हायपरथर्मिया राहत असेल, तर त्या गोष्टीमुळे पण मदरला आपण म्हणू शकतो की स्पायना बायफिडा होऊ शकतो. देन देर आर टाईप्स ऑफ द स्पायना बायफिडा. देर आर मेनली 3 टाईप्स ऑफ द स्पायना बायफिडा. द स्पायना बायफिडा ऑकल्टा. फर्स्ट टाईप इज द स्पायना बायफिडा ऑकल्टा. नेक्स्ट इज द मेनिंगोसिल अँड थर्ड वन इज द मायलो मेनिंगोसिल. तर 3 प्रकार आहेत, स्पायना बायफिडा ऑकल्टा, मेनिंगोसिल आणि मायलो मेनिंगोसिल. तर आपण 1 बाय 1 बघू की स्पायना बायफिडा ऑकल्टामध्ये काय होतं, मेनिंगोसिलमध्ये काय होतं आणि मायलो मेनिंगोसिलमध्ये काय होतं. तर फर्स्ट इट इज द पिक्चर दॅट शोविंग द स्पायना बायफिडा ऑकल्टा. तर आपली नॉर्मल बेबी आहे, पालथं झोपवलं आपण बघा, पण इथे जे पिक्चर दिसते आपल्याला, हे जे सपोज की इंटरनल व्ह्यू ऑफ द स्पायनल कॉर्ड, त्याच्यामध्ये आपल्याला जे आपलं सॅक्रम आहे, तर सॅक्रम रिजनमध्ये आपल्याला थोडीशी हेअर लाईक स्ट्रक्चर दिसते किंवा लेजन दिसत आहेत.
तर हेच असतं फक्त स्पायना बायफिडा ऑकवर्डमध्ये. एकदम कॉमन टाईप आहे हा स्पायना बायफिडाचा. आणि याच्यामुळे एवढं काही होत नाही. एकदम मोस्ट कॉमन आणि लिस्ट सिव्हिअर ह्या याच्यामध्ये कुठल्या प्रकारची सिव्हिरिटी नसते. खूप कॉमन कॉज आहेत. नो प्रोट्रुजन ऑफ मेनिंजेसचं कुठल्या प्रकारचं प्रोट्रुजन झालेलं नसतं, हर्नेशन झालेलं नसतं स्पायनल कॉर्डमधून. देन जनरल दीज आर द असिम्प्टोमॅटिक, म्हणजे आता हे फक्त लेजन्स असल्यामुळं, की हेअर लाईक स्ट्रक्चर असल्यामुळं हे असिम्प्टोमॅटिक आहे. ओके. ॲट मोस्ट सम चिल्ड्रन्स प्रेझेंट विथ द क्युटेनियस लेशन्स ओव्हर द डिफेक्ट, म्हणजे ते सॅक्रम रिजनवरती क्युटेनियस लेजन्स असतात, किंवा काय म्हणतात की टट्स ऑफ हेअर, तुम्हाला हेअर लाईक स्ट्रक्चर सांगितलं तसं असू शकतं, किंवा डिम्पल इन द स्किन डिम्पल असू शकतं त्या स्किनमध्ये, सॅक्रम रिजनवर डिम्पल पडलेलं असतं, किंवा बर्थमार्क ऑर मोल ऑन द स्किन, काहीतरी बर्थमार्क असतो सॅक्रम रिजनवरती, किंवा मोल असतो त्या स्किनवरती, किंवा बिनाइन ट्युमरसारखं किंवा फॅटी टिश्यूसारखं लायपोमा असतो, म्हणजे आपण जे म्हणतो की गाठ असते सॅक्रमवरती. सो दिस इज द स्पायना बायफिडा ऑकल्टा. The symptomatic children usually present with after 6 to 8 years of age with the any of the following, म्हणजे 7 ते 8 वर्षानंतर त्या मुलांमध्ये सिम्पटम दिसू शकतात खालीलप्रमाणे, की प्रोग्रेसिव्ह डिफॉर्मिटी ऑफ फूट, म्हणजे फूटमध्ये काहीतरी डिफॉर्मिटी होऊन जाते, डिफेक्ट होऊन जातो फूट पायामध्ये. देन चेंज इन द मिक्च्युरेशन पॅटर्न, जो मिक्च्युरेशन पॅटर्न जो आहे, मिक्च्युरेशन म्हणजे आपण काय करूया, ते ज्यावेळेस काय म्हणतो आपण युरिनेट करतात, तर त्यावेळेस त्यांचा पॅटर्न थोडा चेंज होतो. अल्टरेशन इन द गेट, म्हणजे जो पोस्चर आहे, जी उभी राहण्याची किंवा बसण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये चेंज होऊन जातो. देन ट्रॉपिकल्सस ऑन द टोज अँड फीट, म्हणजे जे आपले पाय आहे, तर आपले काय म्हणतो आपण टो जो आहे आपला, तर त्याच्यावरती किंवा पायावरती अल्सर्स होतात. ओके. देन द प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर नीड्स सर्जिकल करेक्शन, लॅमिनेक्टोमी म्हणतो आपण त्याला, तर ही परफॉर्म केली जाते इन दिस कंडिशन. द सर्जरी कॅन बी परफॉर्म इवन बिफोर द डिफिसिट ॲफर्स. मायलोग्राम, सिटी स्कॅन आणि MRI हेल्प्स टू कन्फर्म द डायग्नोसिस, म्हणजे कशा थ्रू आपण हे डायग्नोसिस करतो, तर मायलोग्राम किंवा सिटी स्कॅन आणि MRI इट हेल्प्स टू कन्फर्म द डायग्नोसिस. मेनिंगोसिल, सेकंड इज द मेनिंगोसिल. पिक्चरमध्ये दिसतं तुम्हाला, इथं सॅक्रम रिजनवरती बटकच्या वरती जे दिसते हे तुम्हाला एक छोटंसं गोल लाल स्ट्रक्चर दिसते, त्याला आपण म्हणतो मेनिंगोसिल. खूप लोकांनी बघितलं पण असली. इट इज some kind of severe. It is a protrusion that includes the meninges and sac containing the cerebrospinal fluid, म्हणजे जे मेनिंजेस असतात आपल्या शरीरामधले, आपल्या ब्रेनमधले किंवा आपल्या स्पायनल कॉर्डमधले जे मेनिंजेस असतात आपण, ज्याच्यामुळं मेनिंजायटिस होतो, जसं 10 झाल्यामुळं मेनिंजायटिस होतो, आणि आपल्या स्पायनल कॉर्डमध्ये सेरेब्रोस्पायनल फ्लुइड असतं, तर याचं हर्निएशन होतं सॅक्रमवरती, त्याला आपण म्हणतो मेनिंगोसिल. कशाचं हर्निएशन होतं, तर सेरेब्रोस्पायनल फ्लुइड आणि मेनिंजेसचं. इट कवर्ड बाय द नॉर्मल स्किन, म्हणजे याच्यावरती स्किन असते नॉर्मली, आणि द स्पायनल कॉर्ड इज नॉट इन्व्हॉल्ड. स्पायनल कॉर्ड याच्यामध्ये कोणत्या प्रकारे इन्व्हॉल्व होत नाही जास्त. इट इज जनरली फाउंड इन अ लंबोसॅक्रल रिजन, सॅक्रममध्ये लंबोसॅक्रल रिजनमध्ये होतं. इट इज ऑल्सो फाउंड इन द थोरॅसिक रिजन अँड इन द स्कल ऑल्सो, बट कॉमन प्लेस इज द सॅक्रम ओनली. ओके. मेनिंगोसिल. द सिम्टम्स इन्क्लूड, कोणकोणते सिम्टम्स असतात त्याच्यामध्ये. द सिम्टम्स इन्क्लूड द डेव्हलपमेंट ऑफ हायड्रोसेफॅलस. आपण हायड्रोसेफॅलस बघितलं आहे, तर हायड्रोसेफॅलस होतो, त्याच्या कॅरेक्टराइज बाय द मायक्रोसेफॅली, हेडॅक, वोमिटिंग, युरिनरी इनकंटिन्युसी असतं त्याच्यामध्ये. देन स्पास्टिक विकनेस ऑफ फोर लिम्स, जे आपले दोन्ही हात आणि दोन्ही पाय जे आहे त्याच्यामध्ये थोडीशी विकनेस येऊन जाते लगेच. देन ॲबनॉर्मली स्मॉल साईज हेड, मायक्रोसेफॅलस हेडची साईज जी आहे ती कमी असते. देन अनकॉर्डिनेटेड मसल मुवमेंट्स, मसलच्या मुवमेंट्स असतात त्या अनकॉर्डिनेटेड असतात. देन डिलेड डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स, आता माइलस्टोन्स आपण बघणार आहे डेव्हलपमेंटमध्ये, तुम्हाला जे सांगितलं की सोशल स्माईल, उठणं बसणं, कशाला धरून उठणं वगैरे, ह्याला आपण माइलस्टोन म्हणतो. तर हे याच्यामध्ये डिले होऊन जातं, थोडंसं वेळ लागतो याच्यामध्ये नॉर्मल होण्यासाठी. देन व्हिजन प्रॉब्लेम्स असतात आणि सीझर्स. मेनिंगोसिल, हेड सर्कम्बर्स शुड बी मेजर डेली. मेनिंगोसिलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर हेड सर्कम्बर्स आपल्याला डेली मेजर करायची. देन मेनिंगोसिल शुड बी प्रोटेक्ट ॲज रिस्क ऑफ इन्फेक्शन इज प्रेझेंट ड्यू टू द लिकेज ऑफ CSF. आता डायरेक्टली CSF ओपनली डायरेक्टली बाहेर आलेला असं, त्याच्यामुळे आपल्याला त्याची खूप इन्फेक्शन होऊ नये म्हणून काळजी घ्यावी लागते. द चाइल्ड शुड बी प्लेस्ड ऑन ॲबडोमेन टू अवॉइड द प्रेशर ऑन द सॅक शुड बी कवर्ड युझिंग स्टराईल ड्रेसिंग. Then X-ray spine and skull CT scan should be done to rule out the associated anomalies. Surgical closure of sac should be done as early as possible. Then मायलोमेनिंगोसिल. आता मायलोमेनिंगोसिल जे आहे तर हे एक्सेसिव्ह प्रोट्रुजन ऑफ
स्पायनल नर्व्स असतं. आपण जे पहिल्यांदा स्टार्टिंगला जे बघितलं तर तो सम काइंड ऑफ दॅट थिंग आहे मायलोमिनिंगोसिल. So what is myelomeningocele? It is a protrusion of the spinal nerves. Here we can see that the myelomeningocele. Myelomeningocele is a cystic sac of meninges with a spinal tissue and CSF which herniate through the defect in the posterior vertebral arch. म्हणजे काय तर स्पायनल टिश्यूज जे आहेत किंवा आपण स्पायनल नर्व जे म्हणतो ते आणि CSF हे हर्निएट होतात. कशातून तर पोस्टेरियर व्हर्टिब्रल आर्च जे आहे त्याच्यातून पोस्टेरियर व्हर्टिब्रल आर्चमधून CSF आणि स्पायनल टिश्यूज हे हर्निएट होतात. त्याला आपण म्हणतो मायलोमेनिंगोसिल. तर दे आर द टू टाईप्स, मायलोसिल ओपन टाईप आणि मायलोमेनिंगोसिल क्लोज टाईप. दोन टाईपचे आहेत बघा, मायलोसिल ओपन टाईप आणि मायलोमेनिंगोसिल क्लोज टाईप. मायलोमेनिंगोसिल मध्ये काय असतं की कोणकोणते सिम्पटम्स दिसून येतात आपल्याला तर फ्लॅसिड पॅरालायसिस असतं, फ्लॅसिड टाईपचा. देन ॲब्सेन्स ऑफ सेन्सेशन हे एकदम डायरेक्टली नसतात. देन ड्रॉप रिफ्लेक्स. तुम्हाला ग्रोथ अँड डेव्हलपमेंटमध्ये आपण ज्यावेळेस न्यूबॉर्न असेसमेंट करणार त्यावेळेस तुम्हाला मी डेमो दाखवेल ड्रॉप रिफ्लेक्सचा. व्हॉट इज अ ड्रॉप रिफ्लेक्स. देन पोस्टेरियल ॲबडॉर्मिलिटीज लाईक दी क्लब फूट म्हणजे पाय जे असतात ते आपण पाय आपले नॉर्मल जसे आहेत तर ते तसे नसून ते आतल्या बाजूने असतात क्लब फूट. तर ते पण मी पिक्चर तुम्हाला डायरेक्टली डेमोमध्ये दाखवेल कशा प्रकारे असतात ते. लाईक की आपण जे म्हणतो भूताचे पाय वगैरे असतात उलटे वगैरे असे जे म्हणतात ना त्या टाईपमध्ये क्लब फूट. ओके. देन हायड्रोसेफलस युजली असोसिएटेड. हायड्रोसेफलस मे बी असू शकते याच्यामध्ये. देन मस्क्युलोस्केलेटल डिफॉर्मिटी असू शकते, म्हणजे मस्क्युलोस्केलेटल सिस्टीममध्ये कुठल्याही प्रकारची डिफॉर्मिटी असू शकते. देन कॉन्ट्रॅक्चर ऑफ जॉईंट्स, स्कोलिओसिस किंवा कायपोसिस जे आपण बघितलं फर्स्ट इयरला, स्कोलिओसिस जे असतं किंवा कायपोसिस जे असतं तर ते पण असू शकते या बेबीजमध्ये. देन रिस्क ऑफ इन्फेक्शन इन CNS अँड रप्चर ऑफ सॅक. CNS आणि सेंट्रल सिस्टीम आणि म्हणजे इन्फेक्शन होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात त्याच्यामध्ये. आणि स्किन रप्चर CNS रप्चर होण्याचे पण खूप जास्त चान्सेस असतात. Chiari malformations type 2. Chiari malformations type 2 is a common brain abnormality in children with the myelomeningocele form of a spina bifida. The brain stem or lowest part of the brain above the spinal cord is elongated and positioned lower than usual. This can cause problems with breathing and swallowing. Rarely, compression on this area of the brain occurs and surgery is needed to relieve the pressure. आता डायग्नोसिस कसं करतात मायलोमेनिंगोसिलचं तर प्रायमरी डायग्नोसिस डन बाय द क्लिनिकल मॅनिफेस्टेशन दॅट इज एक्स-रे, CT स्कॅन, MRI आणि कंप्लीट न्यूरोलॉजिकल असेसमेंट. त्यानंतर रुटीन ब्लड आणि युरिन एक्झामिनेशन करतात. त्यानंतर प्रिंटल डायग्नोसिस कॅन बी डन बाय द ॲम्निओसेंटेसिस अँड एस्टिमेशन ऑफ द अल्फा फिटोप्रोटीन. अल्फा फिटोप्रोटीन जे आहे तर आपण प्रेग्नन्सीमध्ये आपण चेक करतो हे तर अल्फा फिटोप्रोटीन. देन मॅनेजमेंट ऑफ दिस कंडिशन कॅन बी डन बाय सर्जिकल करेक्शन ऑफ द डिफेक्ट. म्हणजे सर्जिकल ट्रीटमेंट एकच आहे की आपलं सर्जिकल करेक्शन करावं लागतं याच्यामध्ये. Management of this condition can be done by surgical correction of the defect, then correction of the musculoskeletal deformities and regulation of bowel and bladder functions. मस्क्युलोस्केलेटल ज्या डिफॉर्मिटीज झाल्यात त्या आपल्याला करेक्ट करावं लागतं थ्रू द फिजिओथेरपी असेल किंवा सर्जिकल करेक्शन असेल. आणि बाउल अँड ब्लॅडर जे फंक्शन जे आहेत ते नॉर्मल आपल्याला करावं लागतात, त्यांचं टॉयलेट ट्रेनिंग वगैरे परत आपल्याला व्यवस्थित करावं लागतं. देन ॲडिशनल सपोर्टिव्ह मेजर्स इन्क्लूड द प्रिव्हेन्शन ऑफ इंजुरी अँड इन्फेक्शन ऑफ द सॅक बाय ॲप्रोप्रिएट पोझिशनिंग विथ द स्टेराइल ड्रेसिंग. देन मॉनिटर हेड सर्कम्फरन्स डेली. ॲडिक्वेट न्यूट्रिशन शुड बी डन. हा एक पिक्चर आहे जे मी तिन्ही पण आपण जे घेतले आतापर्यंत तर जसं सिम्पलमध्ये बनवलं आहे मी एका याच्यामध्ये. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि नोट्समध्ये टाका तुम्हाला, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला एक्झामला येईल स्पायना बायफिडा तुम्ही एकदम सिम्पलमध्ये लिहू शकतात. हे याचे स्क्रीनशॉट घ्या आणि सेम असाच तुमच्या नोटबुकमध्ये पण लिहून ठेवा. इन कॉमनमध्ये कोणकोणत्या लॅबोरेटरी अँड डायग्नोसिस टेस्ट करावं लागतं आपल्याला ते पण बघू आपण. तर एक्सरे स्पाइन अँड स्कल करावं लागतो आपल्याला, MRI स्पाइन अँड स्कल करावा लागतो. देन प्रिनेटली म्हणजे बिफोर द बर्थ वी कॅन डू इज द प्रिनेटली इट कॅन बी डायग्नोज बाय फॉलोइंग स्क्रीनिंग टेस्ट थ्रू द दिस आर नॉन स्पेसिफिक दॅट इज सिरम अल्फा फिटोप्रोटीन लेवल increases. देन अल्ट्रासोनोग्राफी, ॲमिनोसेंटेसिस,
and blood test. These are the things that we have to do. Okay, which are those? Serum alpha fetoprotein increase level increases, then अल्ट्रासोनोग्राफी आपल्याला करावं लागते, ॲमिनोसेंटिसिस बघावं लागतं आणि ब्लड टेस्ट करावं लागतात. ते मॅनेजमेंट किंवा मग असेसमेंट जे आहे नर्सिंग असेसमेंट, त्याच्यामध्ये आपण काय काय करणार आहे. जस्ट विल लिस्ट डाऊन द असेसमेंट. व्हॉट आर द असेसमेंट वी आर गोइंग टू डू इन दिस. तर मस्क्युलोस्केलेटल असेसमेंट आणि न्यूरोलॉजिकल असेसमेंट करणार आहे आपण. त्याच्यातून आपल्याला डिटेलमध्ये कळणार आहे की त्या पेशंटची कंडिशन काय आहे. देन असेस पॅरेंट्स इंटरॅक्शन विथ द their infant and ability to cope up with the child's condition. Then assess extent of a motor and sensory involvement and presence of reflexes. म्हणजे मोटर आणि सेन्सरी इन्व्हॉल्वमेंट किती ते बेबीची किंवा त्यांचे रिफ्लेक्सेस किती प्रेझेंट आहेत हे चेक करायचं आपल्याला. देन असेस फॉर साइन अँड सिम्टम्स ऑफ डिहायड्रेशन ऑर फ्लुइड ओव्हरलोड. म्हणजे त्याच्यामध्ये हायड्रेशन कसं आहे आपलं हे बघायचं. त्याच्यामध्ये वॉटर लेवल किती आहे बेबीमध्ये ते एक आपल्याला चेक करायचं आहे. देन असेस पॅरेंट्स नीड फॉर प्री ऑपरेटिव्ह आणि पोस्ट ऑपरेटिव्ह इन्फॉर्मेशन अँड सपोर्ट. Then assess for wound drainage and signs of infection. Then assess for increased intracranial pressure. Then assess parents and child's ability to manage home treatment regimen. Then assess parents and child's need for community services. These are the assessment we have to do in this spina bifida. आपण हे बघितले डायग्नोसिस कोणकोणते करायचे आहेत आपल्याला. देन इंटरव्हेन्शन्स प्री ऑपरेटिव्हला आपल्याला काय काय करायचे आहेत. म्हणजे बिफोर सर्जरी व्हॉट आर द इंटरव्हेन्शन्स ॲज अ नर्स वी हॅव टू डू. दॅट इज एनकरेज द पॅरेंटल एक्सप्रेशन ऑफ अ ग्रीव ओव्हर लॉस ऑफ अ परफेक्ट चाइल्ड. म्हणजे तुमचं बेबी एकदम चांगलं होईलच, तर याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही वगैरे हे सगळं आपल्याला समजावून सांगायचं आहे. म्हणजे जे काय होईल ते देवाच्या हातात वगैरे असेल, तर हे त्यासाठी आपल्याला त्या पॅरेंट्सला एनकरेज करायचं आहे. फिलिंग्स रिलेटेड टू गिल्ट अँड सेल्फ ब्लेम. मदर्सला किंवा फादरला असं वाटतं की हे सगळं त्यांच्या चुकीमुळं झालं आहे, तर हे ब्लेम त्यांच्यावर नसावं, त्यांच्यातून काढून टाकायचं आहे. देन फिलिंग्स ऑफ अँगर अबाउट चाइल्ड्स कंडिशन. त्यांना राग वगैरे, तो बेबी असं का बरं जन्माला आलं आहे, तर ते काढून टाकायचं त्याच्या मनातून. देन फिलिंग्स ऑफ इनॅडिक्वेसी ऑफ प्रोक्रिएटिंग इन्फॅन्ट. त्यांच्या मनातून ही भीती काढून टाकायची की त्यांच्यामध्ये असा डिफेक्ट आहे की त्यांच्यामुळं असे बाळ जन्माला येत आहेत, तर हा एक भीती त्यांच्या मनातून काढून टाकायची आहे. द फिलिंग्स ऑफ बिंग ओव्हरवेल्म विथ द सिच्युएशन अँड द अननोन. म्हणजे ही जी काही सिच्युएशन तयार झाली तर त्याच्यापासून त्यांना लांब घेऊन जायचं आहे. म्हणजे त्यांचं माइंड एकदम फ्री करून टाकायचं टेन्शनपासून. देन प्रोव्हाइड इमोशनल सपोर्ट टू द पॅरेंट्स. मॉनिटर इन्फॅन्ट्स व्हायटल सायन्स अँड न्यूरोलॉजिक स्टेटस. प्री ऑपरेटिव्हमध्ये काय करायचं आपल्याला परत की प्रमोट ऑप्टिमल प्री ऑपरेटिव्ह हायड्रेशन अँड न्यूट्रिशन स्टेटस. हायड्रेशन व्यवस्थित ठेवायचं आपल्याला, न्यूट्रिशनल स्टेटस व्यवस्थित ठेवायचे. देन मेंटेन इंटिग्रिटी ऑफ डिफेक्ट टू प्रिव्हेंट फर्दर इंजुरी. देन प्रिपेअर पॅरेंट्स अँड इन्फॅन्ट फॉर सर्जरी. दीज आर द थिंग्स ऑर इंटरव्हेन्शन्स विच वी हॅव टू डू प्री ऑपरेटिव्हली. देन पोस्ट ऑपरेटिव्हली आपल्याला काय करायचं आहे, तर मेंटेन द न्यूट्रिशनल अँड फ्लुइड इंटेक आपल्याला मेंटेन ठेवायचं आहे. देन मॉनिटर फॉर सायन्स अँड सिम्टम्स ऑफ द इन्फेक्शन्स. देन प्रमोट हिलिंग ऑफ सर्जिकल साईट. यूज स्टराईल टेक्निक व्हेन चेंजिंग अँड reinforcing the dressing. Then monitor vital signs and neurologic status. Then fifth is the provide emotional supports and parents. डिस्चार्ज प्लॅनिंग अँड होम केअर. आता डिस्चार्ज दिल्यानंतर किंवा होम केअर काय करायची यांना, तर इन्स्ट्रक्ट द पॅरेंट्स अबाउट द लॉंग टर्म मॅनेजमेंट ऑफ अ बowel अँड ब्लॅडर ट्रेनिंग. देन प्रोव्हाइड इन्फॉर्मेशन टू पॅरेंट अँड चाइल्ड अबाउट टेक्निक्स टू फॅसिलिटेट मोबिलिटी अँड independence. Then instruct the parents on importance of a child avoiding contact with the latex or natural rubber. Then provide information about the skin care and injury prevention. And lastly, provide education to parents about the normal growth and development and deviations from the norm. These are the discharge planning. So this is all about regarding the spina bifida. I hope so everyone has understood regarding this. कोणाला काही समजलं नसेल तर उद्यापासून मी कॉलेजमध्ये रेग्युलर करतो आहे, तर आल्यानंतर मला सांगा. थँक्यू.